कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे खबरू। कारवारच्या देवेंद्र भवनात भारतीय जनता पक्षाचे कारवार नगर मंडळाचे प्रशिक्षण वर्ग कार्यक्रमाचे उद्घाटन कारवार अंकोला विधानसभा क्षेत्राचे शासकी श्रीमती रुपाली एस नाईक हेमी केले। प्रशिक्षण वर्ग अत्यंत परिणामकारी उरता। हिंगा शिकवचे विषय पदाधिकारी आणि कार्यकर्त्याले व्यक्तिमत्व घडवच्या मदत करता। हे अभ्यास वर्ग एक शाळेवरी हिंग शिकिले विषय व्यवस्थित लक्षात घेऊ जाय आणि ह्या वर्गात कोणी बिन गैरहजर नसताना लाभ घेऊ जाय असे शासकी श्रीमती रुपाली एस नाईक यांनी सांगले। ह्या वेळार भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री व्यंकटेश नाईक यांनी सांगले की ह्या अभ्यास वर्गात दोन्ही दिवस प्रत्येकट्यान भाग घेऊन कार्यक्रम यशस्वी करू जाय। मान्य कामगार आणि साखर मंत्री श्री शिवराम हेबान यांनी आज मुनगोड तालुक्याच्या गुंजावती ग्रामात मान्य संसद श्री अनंत कुमार हेगडे यांच्या बरोबर प्रधानमंत्री ग्राम सडक योजना भितर रस्ते निर्माण कामगारीक चालना दिली। स्थळी सार्वजनिकान मान्य सचिव आणि संसदाले सन्मान करून अभिनंदन केले। ह्या वेळार संसद श्री अनंत कुमार हेगडे, जिल्हा पंचायत सदस्य श्री LT पाटील, श्री रविगौडा पाटील, बीजेपी मंडलाध्यक्ष श्री नागभूषण हावणगी, प्रमुख श्री देऊ पाटील, श्री गुड्डप्पा कातूर, श्री उमेश बिजापूर आणि स्थळी मुखंड कार्यकर्ता उपस्थित आशिले। संतोषाले आत्महत्येच्या प्रयत्नाक व्हिडिओ कारण DK शिवकुमार, मुख्यमंत्रीला राजकीय कार्यदर्शी संतोष हेमगेले आत्महत्या प्रयत्नाक एक व्हिडिओ कारण असा म्हण KPCC अध्यक्ष DK शिवकुमार यांनी सांगले। शनिवार दिवस पत्रकाराकडे उलयताना त्यांनी सांगले, कोरोना महामारीच्या काळात कानपूर तालुक्यातल्या कर्नाटक, केरळ, तामिळनाडू ह्या राज्यात रात्री वेळार चार चाकी तसेच अवघड वाहनातल्या लाखो रुपयांचो बेकायदेशीर सोरो व्हरती आशिल्ल्याचे उघडकीस आयले। गोयच्या पोळे चेकनाक्यावेल्यान ही वाहन कशी सोडून दितात असे प्रश्न हांचे नागरिक विचारते असतात। शुक्रवार सकाळी 3 वाजता गोयच्या पोळे चेकनाक्यावेल्यान केरळ राज्यात बेकायदेशीर व्हरतो सुमार 2.5 लाख रुपयाचो विदेशी बनावटीचो सोरो कारवारच्या मादाळी चेकनाक्यार अबकारी अधिकाऱ्यान धरले आणि सोऱ्यासहित ट्रक बी जप्त केलो। गेल्या आठवड्यात असेच प्रकार एक 4 चाकी गाडी आणि सोरो जप्त केलो। काल उत्तर कन्नडा जिल्ह्यात 21 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। कारवार 3, अंकोला 3, कुमटा 5, होन्नावर 2, शिरशी 3, सिद्धापूर 2 आणि यल्लापूर 3 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। तसेच 34 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले। कारवार 10, अंकोला 4, कुमटा 6, भटकळ 7 आणि शिरशी 7 कोरोना रुग्ण बरे जाऊन घेऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले। आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 13,770 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली आणि 13,416 कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले। अजूनही 176 कोरोना रुग्ण उपचार घेते असतात। तितून भितर 43 हॉस्पिटलात आणि 133 होम आयसोलेशना उपचार घेते असतात। आतापर्यंत 178 लोकांले मरण झाले असा। इथल्यान कारवार प्लस कोंकणी न्यूज हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नका। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।